हॉटेल लक्ष्मी, निवासाची एक भव्य आणि हक्काची सोय. भव्य शुभारंभ. सस्नेह निमंत्रण. मंगळवार 28 एप्रिल 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता. कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि श्री गवळदेव मंदिराच्या आशीर्वादाने हॉटेल लक्ष्मी गेली अनेक वर्षे आपल्या जिभेची चव जपण्याचे काम करत आहे. आता आपल्या आग्रहाखातर आणि प्रेमापोटी श्री गवळदेव मंदिरासमोर कुडाळमधील खवय्यांच्या पसंतीस उतरलेल्या हॉटेल लक्ष्मीच्या शिरपेचात हॉटेल लक्ष्मी 2 या निवासी लॉजिंगची मुहूर्तमेढ रोवत आहोत. हॉटेल लक्ष्मीचा तोच दर्जा, तीच आपुलकी आणि आता सुसज्ज रूमनं व राहण्याची उत्तम सोय. या मंगल प्रसंगी आपण अगत्य येऊन आम्हास आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. आपल्या नम्र श्री प्रशांत राणे, श्री शुभम राणे, सौ प्रज्ञा राणे, कुसिद्धी राणे. स्थळ हॉटेल लक्ष्मी 2, गवळदेव मंदिरासमोर, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 8888 937938, 8830037132.